अलंकापुरी पुण्यभूमि पवित्र तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र तयाठविता महापुण्यराशि नमस्कार माधा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासि महायोग पीठे तटे भीमरथ्यों वरम पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रे समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुसाक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। रामकृष्ण हरी। आजपासून आपण वारकरी विचारसरणीत असलेली रामकृष्ण हरी गजर हरिनामाचा ह्या प्रवचनमालेची सुरुवात करतोय। मंडळींनो पहा, वारकरी विचारसरणीची असलेली प्रवचनमाला म्हणजे आध्यात्मिक असलेली प्रवचनमाला, ह्या प्रवचनमालेचा सुरुवात करण्यासाठी प्रथमतः आपण एक विषय समोर घेऊ की खरं म्हणजे आध्यात्मिक विचार किंवा अध्यात्म तुमच्या आमच्या जीवनात असावं का, आणि जर असेल त्या अध्यात्माचा तुमच्या आमच्या जीवनावरती काय पडसाद उमटतात, काय असावं अध्यात्म, नक्की कोणत्या अँगलमध्ये कोणत्या दृष्टिकोनातून तुमच्यासमोर असावं। कारण सर्वदूर समाजामध्ये जर पाहत असताना नानाविध प्रकारच्या समाजामध्ये लोक दुःखामध्ये दिसतात, स्वाभाविक आहे, सुख आणि दुःख जीवनामध्ये येत राहतं। आणि सुख आणि दुःख या दोन गोष्टीमध्ये, सुख आलं तर तुम्ही आम्ही मंडळी आनंदी होतो, दुःख आल्यानंतर दुःखात होरपळतो, मग ह्या सुख आणि दुःखाच्या ह्या दोन गोष्टीचा जीवनावरती जे काही पडसाद उमटतात, ह्या घटना घडतात, माणूस सुखामध्ये परमोच्च कोटी आनंदामध्ये विलीन होतो, सुखामध्ये सर्व काही गोष्टी सुखाच्याच असाव्यात असं वाटतं, पण दुःखामध्ये माणूस खचून जातो। आणि जर समाजात आज मितीला जर पाहिलं ना, तर दुःख ह्या गोष्टीमध्ये लोक होरपळताना दिसतात। नवे नवे वैज्ञानिक भाषेत पाहिलं किंवा तुमच्या आमच्या भाषेत जर पाहिलं, तर दुःखामुळे तुमच्या आमच्या जीवनात नैराश्य येतं। लहानसा प्रसंग पहा, एखादा मुलगा शाळांमध्ये जाणारा, कॉलेज करणारा, त्याच्या जीवनामध्ये त्याच्या शाळेचं अभ्यासाचं इंटेन्शन असतं, त्याचा एक दृष्टिकोन असतो, त्याचं एक मत ठरलेलं असतं, मला 95% मार्क मिळवावेत, स्वाभाविक असतं। प्रत्येकाने इच्छा करावी, मोठी स्वप्न पाहावी, परंतु एवढे 95% मार्क मिळवण्याचं इंटेन्शन समोर असताना त्याच्या जीवनामध्ये त्या परीक्षा दिल्यानंतर त्याला तेवढे मार्क अचीव नाही करता येत, मग त्याला 90% मार्क मिळतात, परंतु तेवढे मार्क मिळाले नाहीत म्हणून जीवनामध्ये दुःखाला कारण होतं, नैराश्य निर्माण होतं की ही गोष्ट मला प्राप्त करता आली नाही। आणि जीवनात आलेलं नैराश्य, जीवनात आलेलं दुःख तुम्ही आम्ही त्यामध्ये होरपळून जातो। पहा, संतांच्या जीवनाचा जर अभ्यास पाहिला, भगवंताकडं जर पाहिलं किंवा आपल्या हिंदू धर्म संस्कृतीच्या धर्मग्रंथांकडं पाहिलं, तर आपले धर्मग्रंथ आपल्याला काय शिकवतात, आपले धर्मग्रंथ आपल्याला आपल्या जीवनाला, सदाचरणाला, चालण्याला, वागण्याला एक दिशा देतात। ही दिशा किती महत्त्वाची आहे माहीत आहे? हिंदू धर्माचा आद्यग्रंथ असलेला गीता नावाचा धर्मग्रंथ, ज्या गीता नावाच्या धर्मग्रंथातून भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला उपदेश करून ते ज्ञान तुमच्या आमच्यासाठी, अर्जुनाला माध्यम करून ते ज्ञान तुमच्या आमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं। पहा किती विशेष आहे की तुम्ही आम्ही जीवनामध्ये दुःखाच्या प्रसंगांमध्ये सापडतो, परंतु ते अध्यात्म तुम्हाला आम्हाला त्या दुःखाच्या प्रसंगातून बाहेर काढण्यासाठी, धीर देण्यासाठी मदत करत असतं। आणि किती स्वाभाविक, किती गोड प्रसंग आहे पहा, की अर्जुनाच्या जीवनातही असं काहीतरी दुःख निर्माण झालं म्हणून भगवंताने गीतेचा उपदेश केला। ऐकणारे मंडळी बहुश्रुत असतात, ज्ञात असतात, आणि ज्ञात असलेल्या मंडळींसाठी सांगण्याचा हेतू म्हणजे पहा की
श्रीमद भगवद गीता किंवा महाभारताच्या प्रसंगामध्ये जो उपदेश केलाय अर्जुना, तुझ्या जीवनामध्ये जे काही दुःख आहे ते दुःख निर्माण होण्याचं कारण आहे मोह। तू कोणत्याही गोष्टीकडून अपेक्षा करतो, मोह करतो, म्हणून तुझ्या जीवनात दुःख निर्माण झाले। पहा ना, अर्जुनाचं जीवन आणि आपलं जीवन किती सारखं आहे की अर्जुनही जीवनात मोह करतोय आणि आपणही जीवनात मोह करतोय। अर्जुनाच्या जीवनातला मोह कोणता आहे माहिती आहे की समोर असलेलं कौरव सैन्य, ह्या सैन्यामध्ये असलेले माझे नातेवाईक, माझे आप्त, माझे इष्ट, ज्या गुरुवर्यांनी मला शिकवलं, ज्या भावांमध्ये मी खेळलो, ज्या गुरुबंधूंबरोबर मी राहिलो, ज्या प्रजेवरती मी प्रेम करायला पाहिजे त्या प्रजेबरोबर मी युद्ध करतोय, अशी मनामध्ये भावना होती, याला मोह म्हणायचं। म्हणजे नक्की मोह आहे तरी काय, की तुमच्या माझ्या जीवनामध्ये एखादी गोष्ट यावी आणि तिच्यातून आपण संतुष्ट न व्हावं, याला मोह म्हणायचं। पहा ना, गीतेने किती गोड सांगितलं, संतुष्टम सततम योगी यतात्मा दृढ निश्चया। अर्जुना, जीवनामध्ये संतुष्ट अस, आणि एकदा नव्हे तर जीवनात वारंवार संतुष्ट अस। आपण जीवनात संतुष्ट नाही, आपल्या जीवनात वारंवार वारंवार नव्याने काहीतरी प्राप्त करण्याची इच्छा आहे, अपेक्षा आहेत, आणि अपेक्षा आहेत ना म्हणून जीवनात दुःख आहे। मग प्रश्न असा असेल की जीवनातलं दुःखाची निवृत्ती व्हावी, आमच्या जीवनात दुःख येऊ नये, मग दुःख येऊ नये यासाठी आपले धर्मग्रंथ, आपले शास्त्र, आपलं अध्यात्म आपल्या मनाची तयारी करून घेतं, ते अध्यात्म जे अध्यात्म आज मी तुमच्यासमोर मांडणार आहे। थोडासा बारकाईने विचार करा, संतांच्या जीवनात नानाविध प्रकारची संकटं आली, नानाविध प्रकारची दुःख झाली, पण संत त्या दुःखापासून कधीच स्वतःच्या मनाला ती हानी पोचून दिली नाही। आज रोजी संतांची जीवनचरित्र जर पाहिली, महंतांची जीवन पाहिली, किंवा मोठ्या मोठ्या लोकांची जीवनचरित्र पहा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातले जर काही प्रसंग पाहिले तर मनाने किती खंबीर असावं आणि आलेल्या प्रसंगाला कसं सामोरं जावं हे जर शिकले असतील कुठं, तर आमच्या आईसाहेबांनी, आमच्या आऊसाहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांना आमचे धर्मग्रंथ, आमची शास्त्र, आमच्या पुराणाच्या कथा सांगून शिवाजी महाराजांचं मनोबल निर्माण केलं। आजही जर आपल्याला असं वाटत असेल की आपली तरुण पिढी, आपली मुलं समाजाच्या जगाच्या मार्केटमध्ये धैर्याने खचून उभे राहावेत, की कोणताही प्रसंग त्यांच्यावरती जर आला तर ते खचून जाऊ नयेत, पण बारकाईने पहा, थोडंसं वेगळं होतं की लाखो कोट्यावधी रुपये कमावणारा समाज, कोट्यावधी रुपये, लाखो रुपयाचे पॅकेज असणारी मुलं जेव्हा आपल्या व्यवसाय करत असतात, व्यवसायातल्या लहान मोठ्या गोष्टी घडतात, आणि ह्या लहान मोठ्या गोष्टी घडल्यानंतर कुटुंबातली लहान मोठी गोष्टी घडतात, कुटुंबामध्ये वाद होतात, आणि ह्या वादातून आत्महत्येसारख्या गोष्टी करतात। का? मनामध्ये खंबीरता नाही, मनामध्ये निष्ठा नाही। बारीक विचार करून पहा, जर छत्रपती शिवाजी महाराजांसमोर असे काही प्रसंग आले असते तर छत्रपती शिवाजी महाराजांनी जर खचून गेले असते तर आज जो दिवस पाहतोय हा पाहताच आला नसता। किती गोड आहे की नाही, छत्रपतींचं जीवन जर पाहिलं तर खूप असे प्रसंग आले, खूप प्रसंग आले की इकडे आड तिकडे विहीर असे प्रसंग होते, पण छत्रपती कधीच खचून गेले नाही। मग मनाची तयारी झाली जर कुठे असेल तर आमच्या आईसाहेबांनी, आऊसाहेबांनी ते संस्कार केले, आमच्या धर्मग्रंथांची शिकवण त्यांना दिली, मग आमच्या धर्मग्रंथामध्ये असलेलं आमचं अध्यात्म, आमचं विज्ञान, आमचं ज्ञान आम्हाला त्या अवस्थेपर्यंत नेऊ शकतं। मग जीवनातली कोणती अवस्था प्राप्त व्हावी म्हणजे आमच्या जीवनात दुःख येणार नाहीत, स्वाभाविक आहे। मनुष्य मात्राचा जर विचार केला ना की मनुष्याच्या जीवनामध्ये सुख आणि दुःख ह्या दोन गोष्टी येतच राहतात। महाराज, बारीक प्रश्न असेल मग आमच्या जीवनात सुख का येतं आणि दुःख का येतं, सुख आणि दुःख का येतं त्याची कारणं जर शोधली ना तर तुम्ही आम्ही अध्यात्मापासून ज्ञात नाही, तुम्ही आम्ही अध्यात्मापासून लांब गेलो, अध्यात्मापासून लांब गेलो म्हणून आपल्या जीवनात दुःख आहेत। पहा, सुख म्हणजे काय, सुखाची जर व्याख्या पाहिली ना की आपल्या मनासारखी जर गोष्ट घडली, आपण इच्छित गोष्ट मिळवली तर सुख होतं, आणि आपल्या मनाच्या विरोधात जर एखादी गोष्ट घडली, अनिच्छित गोष्ट घडली की आपल्याला दुःख होतं। मी मगाशीच सांगून गेलो की शाळेमध्ये जाणारा मुलगा त्याला 90% मार्क मिळतात परंतु त्याची अपेक्षा 95% असते, आणि 95% मार्क मिळत नाहीत म्हणून दुःख होतं। परंतु एक सांगू, जो काठावरती 35 पास होत असतो आणि त्याला जर 36% पडले तर त्याला सुख होतं, याचा अर्थ असा की तुम्ही अपेक्षा केली त्यापेक्षा जास्त मिळालं की तुम्हाला सुख होतं, सुख नवे नवे आनंद होतो, स्वाभाविक असतं।
मनाची काहीतरी स्थिती आहे, त्या स्थितीमध्ये तुम्ही आम्ही राहिलो की मानलं तर स्वाभाविक आपली जुनी लोक नेहमीप्रमाणे गोड सांगायची, महाराज जीवनामध्ये मानलं तर सुख आहे नाहीतर हे दुःखच दुःख आहे. थोडं वेदांताच्या दृष्टीने जड ज्ञानाकडून जर पाहिलं तर आपण ज्या गोष्टीकडून सुखाची अपेक्षा करतो, आपण ज्या गोष्टीकडं जे मागतो त्याच्याकडं ती गोष्ट द्यायला असायला पाहिजे. बाबा गोड असा दृष्टांत सांगून जाईल. तुम्ही आम्ही जर किराणा मालाच्या दुकानामध्ये बाजार विकत घेण्यासाठी गेलो, किराणा मालाच्या दुकानामध्ये तुम्ही गेले आणि किराणा मालाच्या दुकानामध्ये गेल्यानंतर तुम्ही जर चप्पलचा जोड मागू लागले तर मिळणार नाही, किंवा तुम्ही चप्पलच्या दुकानामध्ये गेले आणि तुम्ही जर असं म्हटले मला 1 किलो साखर द्या, नाही मिळणार. याचं कारण असं की त्या दुकानामध्ये ती वस्तू पाहिजे ती वस्तू तुम्हाला मिळेल, स्वाभाविक आहे. परंतु तुम्ही आम्ही अशा ठिकाणी ती गोष्ट मागतो की त्या ठिकाणी ती गोष्ट नाहीच आहे. तुम्ही आम्ही आपल्या मुलांकडून सुखाची अपेक्षा करतो, तुम्ही आपल्या पत्नीकडून सुखाची अपेक्षा करतो, तुम्ही आम्ही समाजाकडून सुखाची अपेक्षा करतो, पण महाराज गीतेचा एक नियम आहे, तुम्ही ज्या प्रकारचं कर्म कराल त्या प्रकारची फळं भोगाल. त्याच नियमाप्रमाणे समाजामध्ये तुम्ही वागत असताना, समाजामध्ये तुम्ही राहत असताना ज्या प्रकारचं लोकांना तुम्ही द्याल त्या प्रकारची लोक तुमच्याबरोबर वागतील. समजण्यासाठी पहा पुराणामध्ये खूप गोड असं दृष्टांत येतो, तो गोड दृष्टांत पहा किती सुंदर आहे. की ज्यावेळेस भगवान श्रीकृष्णांचा जन्म गोकुळामध्ये झाला, भगवंताचा जन्म गोकुळामध्ये झाला असताना त्या काळातल्या लोकांचा व्यवसाय असायचा दुग्ध व्यवसाय. त्या काळातली लोक गोप गवळी गवळणी असायच्या आणि काय करायचे माहिती आहे, आपल्याकडे असलेल्या गायींचं दूध काढायचं, त्या गायींच्या दुधाचं दही बनवायचं, त्याचं मंथन करून त्याचं लोणी काढायचं आणि हे सगळं विकण्यासाठी मथुरेच्या बाजारात जायचं. मथुरेच्या बाजारात विकण्यासाठी जात असताना प्रत्येक गवळणीच्या डोक्यावरती 3 माठ असायचे, प्रत्येक गवळणीच्या डोक्यावरती 3 प्रकारचे माठ असायचे. प्प्रत्येक गवळणीच्या डोक्यावरती ते 3 माठ कोणते होते, त्यातला सर्वात वरती असायचा त्यामध्ये दूध असायचं, मधला माठ जो असायचा त्यामध्ये दही असायचं आणि सगळ्यात शेवट डोक्यावरती जो माठ असायचा ना त्याच्यामध्ये तूप असायचं. गवळणी बाजारात विकायला जायच्या, डोक्यावरती 3 माठ असायचे, विकण्यासाठी बाजारात गेले की सर्वात वरती दूध असलेला माठ तो माठ हातात घ्यायचा आणि विकायचा, दूध घ्या कुणी दूध. हे दूध विकत असताना समोरचा ग्राहक यायचा, ते दूध विकत घ्यायचं आणि दुधाचे पैसे देऊन जायचा. दुसऱ्यांदा दही असलेला दह्याचा माठ विकायला घ्यायचा, तिसऱ्यांदा लोणी असलेला लोण्याचा माठ विकायला घ्यायचा आणि हा माठ बाजारामध्ये विकत असताना तिन्ही प्रकारचे माठ विकून झाल्यानंतर गवळण आपल्या घरी यायची. बाबा दृष्टांतात असं गोड सांगायचे की तुम्ही दूध विकल्यानंतर तुम्हाला दुधाचे पैसे मिळतात, तुम्ही तूप विकल्यानंतर तुपाचे मिळतात आणि तुम्ही दही विकलं की दह्याचे पैसे मिळतात. याचा अर्थ असा तुमच्या आमच्या सर्वसामान्यांच्या डोक्यावरती 3 प्रकारचे माठ आहेत. तुम्ही आम्ही भूतलावरती जो कोणी मनुष्य जन्माला आलोय ना त्याच्या प्रत्येकाच्या डोक्यावरती 3 प्रकारचे माठ आहेत. मग 3 प्रकारचे माठ नक्की कोणते आहेत, त्यातला पहिला जो माठ आहे ना तो आहे तमोगुणाचा, दुसरा माठ आहे ना तो रजोगुणाचा आणि तिसरा जो माठ आहे ना तो सत्वगुणाचा. प्रत्येकाच्या मस्तकावरती 3 प्रकारचे माठ आहेत. संसाराच्या बाजारामध्ये तुम्ही आम्ही पण आलेलो आहोत, त्याच्यावरती जो सर्वात वरती जो आहे ना तमोगुणाचा माठ, तमोगुणाचा माठ म्हणजे अहंकाराचा. तुम्ही आम्ही जगाच्या बाजारामध्ये फिरत असताना, जगाच्या बाजारात हिंडत असताना तुमच्या माझ्या डोक्यावरचा जो तमोगुणाचा माठ आहे ना, बाजारात जाताना सहज पहा लहानसा प्रसंग आहे, तुम्ही आम्ही बाजारात फिरतो, चौकात फिरतो आणि फिरत असताना कुणाचा तरी गर्दीमध्ये तुम्हाला मला धक्का लागतो. धक्का लागला ना की आपण जोरात म्हणतो अरे, अरे म्हटल्यानंतर समोरचा म्हणतो कारे. याचा अर्थ असा जगाच्या बाजारामध्ये तुम्ही अरे विकला त्याचं उत्तर कारे मिळालं, हीच खरी गंमत आहे. तुम्ही समाजाला, समाजातील मनुष्य घटकाला, तुम्ही दुसऱ्याला ज्या प्रकारचा न्याय कराल, ज्या प्रकारे तुम्ही त्याच्याबरोबर वागाल, त्याच प्रकारे समाजातील लोक तुमच्याबरोबर वागतील. मग तुमच्या आमच्या जीवनातली कर्म जर चांगली झाली ना त्याची फळंही चांगली भेटतील. पण आपण विचार करताना पहा किती बारीक करतो की माझ्यापुरतं पाहतो, मला ह्या गोष्टीचं दुःख होतंय, ह्या दुःख होऊ नये म्हणून काय करावं लागेल. परंतु गंमत अशी आहे की आपण त्याचा फक्त स्वतःपुरता विचार केला की मग दुःख आपल्या जवळ येत जातात, आपण दुसऱ्याचा विचार करत नाही. पण संतांनी आपल्याला आपल्या जीवनामध्ये किती बारीक बारीक गोष्टी सांगितल्या की तुम्ही जगताना, तुम्ही वागताना कसं वागा.
बारकाईने विचार करून पहा. ज्ञानोबा असं गोड सांगतात, जे जे भेटे भूत ते ते माणी जे भगवंत, हा भक्तियोग निशंत जाण माझा. की समाजामध्ये जो जो कुणी भेटेल ना तो मीच आहे अशा दृष्टीने वागा. पण आपण तसं वागत नाही. आपल्याला एखाद्या गोष्टीचा त्रास होतो, मग समोरच्यालाही त्या गोष्टीचा त्रास होतच असेल ना. लहानसं उदाहरण असतं, कुठेतरी सणावाराच्या दिवसामध्ये, दिपवाळीसारख्या सणामध्ये आपण हजारो रुपयाचे फटाके खरेदी करतो आणि हजार रुपये फटाक्यांची आताशबाजी करतो. भरपूर प्रमाणात मोठ्यावरी फटाके वाजवल्यानंतर आवाजाचं प्रदूषण करतो, ध्वनी प्रदूषण करतो. हे ध्वनी प्रदूषण झाल्यानंतर तुम्हाला मला त्रास होतो स्वाभाविक नाही, आपल्याला क्षणकालापुरता आनंद वाटतो. परंतु ज्या घरामध्ये वृद्ध कुणी असेल त्यालाही त्याचा त्रास होतो. समाजामध्ये राहणारे, तुम्ही जिथे फटाके वाजवले त्या परिसरामध्ये असणारे, मग कुत्रा मांजर सारखे जनावरे असतील असंख्य, त्यांनाही त्याचा त्रास होतो. बारीक विचार करून पहा. ज्या गोष्टीचा आपल्याला त्रास होतो ना, त्याचा समोरच्यालाही त्रास होत असेल, हा विचार मनामध्ये आला पाहिजे, ही भावना जागृत झाली पाहिजे. परंतु माणसाने दुसऱ्याचं मन जाणून घेण्याची कला शिकायची जर कुठे असेल, तर ती कला शिकवण्याची एकमेव जागा म्हणजे आमचं अध्यात्म. किती अध्यात्म तुमच्या आमच्या जीवनामध्ये किती महत्त्वाचं आहे. आजवर हजारो वर्षपूर्वी असलेले आपली धर्मग्रंथ, संप्रदायाचे अनमोल असे ग्रंथ, अनमोल असे विचार, जे कधी आपण उचकून पाहिले नाहीत. परंतु विशेष करून मला सांगता येईल की ज्या विश्वमाऊलींनी, ज्ञानोबरायांनी जगाच्या कल्याणासाठी ज्ञानेश्वरीसारखा ग्रंथ लिहिला, ज्ञानेश्वरीसारखा ग्रंथ लिहिल्यानंतर ज्ञानेश्वरीच्या शेवटला पसायदान लिहिलं. फक्त 9000 ओव्यांमधलं 9 ओव्यांचं पसायदान लिहिलं. ह्या पसायदानामध्ये, ह्या पसायदानाचं ब्रीदवाक्य म्हणून युनोसारख्या ठिकाणी विश्वशांतीचा संदेश जगाला पोचवणारा आमचा भारत, त्या ठिकाणी आमच्या पसायदानाचं वाचन होतं. का? आमच्या पसायदानामध्ये विश्वशांतीची मागणी केली माझ्या ज्ञानोबरायांनी. कारण पहा ना, जगामध्ये विश्वशांती का असावी, युनोसारखी संस्थेचं स्थापन का व्हावं, की आज रोजी जर आपण पाहिलं तर विज्ञानाच्या दृष्टिकोनाने आपलं जगत एवढं पुढं गेलं आहे, एवढं पुढं गेलं आहे की क्षणकालासाठी घडणाऱ्या गोष्टी त्या आपण अजरामर करून ठेवल्या. पूर्वीचा प्रसंग असा असायचा, एखाद्याला एखादा निरोप पाठवायचा म्हटलं की त्याला पत्र लिहावं लागायचं. परंतु विज्ञानाने पुढे येऊन एक असं प्रगतीचं पाऊल उचललं की भ्रमणध्वनी मोबाईल तुमच्या माझ्या खिशात दिला. आज एका जागी बसून भारताच्या नवे नवे जगाच्या कोणत्याही कोपऱ्यामध्ये आपण बोलू शकतो. म्हणजे विज्ञानाने प्रगतीचं एक पाऊल उचललं. परंतु गमतीने सांगू का, विज्ञानाने असंख्य प्रगतीची पावलं उचलली, विज्ञानामुळे जगत जवळ आलं. पण एक सांगू का, विज्ञानाच्या काहीतरी गोष्टी हानिकारक आहेत, काही काही नाही. तर बाबा असे सांगायचे, विज्ञानाच्या सर्वच गोष्टी हानिकारक आहेत. आपण विज्ञानवादी लोकांचा विरोध करतो असं नाही, परंतु पहा, विज्ञानाने न्यूक्लिअर सिस्टीम अणुबॉम्बचा शोध लावला, डायनामाइट अणुबॉम्बचा शोध लावला, ज्या नोबेल नावाच्या शास्त्रज्ञांनी डायमंडचा, डायनामाइटचा, अणुबॉम्बचा शोध लावला, त्यांच्याच जीवनानंतर त्यांच्याच नावाने नोबेलचं पारितोषिक शांतीसाठी द्यावं लागलं. का? त्यांनी त्या वैज्ञानिक शोधाचं कारण अशासाठी लावलं होतं की मी स्फोट करण्यासाठी हा जो डायनामाइट बनवला आहे, याचा उपयोग करून भविष्यामध्ये मोठे डोंगर फोडून, मोठे पर्वत फोडून रस्ते बनवता येतील, भरपूर काही चांगल्या गोष्टी करता येतील. परंतु त्याचा वापर लोक गैरमार्गासाठी करू लागले. पहा ना, की त्याचा वापर गैरमार्गाने करत असताना जगामध्ये न्यूक्लिअर सिस्टीमपासून बनवलेले अणुबॉम्ब प्रत्येक देशाकडे आहेत, हजारो प्रकारची क्षेपणास्त्रं प्रत्येक देशाकडे आहेत, आणि प्रत्येक देशाकडे असलेली हजारो प्रकारची क्षेपणास्त्रं प्रत्येक देश एकमेकाकडे क्षेपणास्त्रांचे मारे करण्यासाठी तयार आहेत. का? ह्या आणि त्या देशामध्ये वाद झाला की आम्ही तुमच्यावर त्या अणुबॉम्ब टाकू शकतो, आम्ही तुमच्या देशाचा नायनाट करू शकतो. इतिहास खूप जागृत आहे. तुम्ही आम्ही श्रोत ऐकणारी मंडळी आहोत की जपानमध्ये नागासाकी आणि हिरोशिमा अशा दोन देशांवरती अणुबॉम्ब टाकले गेले आणि भरपूर प्रकारची जीवितहानी, वित्तहानी झाली. याचा अर्थ काय? की शांततेसाठी,
सगळ्यांनी एकत्र यावं आणि सर्वांनी एकत्र यायचं. सगळ्यां सगळे शक्तिशाली आहेत, परंतु सगळ्यांनी एकत्र येऊन देशाच्या शांतीचा विचार करावा. शांतीचा विचार करण्यासाठी सगळ्यांनी ह्या युनोची स्थापना केली. पण महाराज, कोणती संस्था स्थापन केली तिचा मसुदा तयार करावा लागतो. माझ्या भारताची भारत नावाची सार्वभौम संस्था स्थापन झाली आणि तिची प्रतिज्ञा बनवली, भारताचं संविधान बनवलं, त्यानुसार माझ्या युनोसारख्या संस्थेचं संविधान बनवत असताना, त्याचा मसुदा बनवत असताना माझ्या विश्वमावळी ज्ञानोबरांच्या प्रसायदानाचा विचार केला की जगामध्ये शांततेचं प्रतीक एकमेव असलेला कळस माझ्या विश्वमावळी ज्ञानोबरांचं प्रसायदान. की ज्ञानोबराय सांगतात, जे खळांचे व्यंकटी सांडो तया सत्करी मिरती वाडो, भूता परस्परे जळो मैत्र जीवांचे. जीवनामध्ये येणारे सर्व काही शत्रू असतील ना, त्यांचा वाईटपणा निघून जाओ. माझ्या संतांच्या जीवनातला हा अनुभव आहे की तुझ्या जीवनात असलेला वाईटपणा निघून जाओ, तुझ्यातला खळपणा निघून जाओ, भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे. त्यांच्यामध्ये मैत्री निर्माण हो. ज्ञानोबरांच्या पसायदानाप्रमाणे आज सर्व देश एकत्र हातामध्ये हात घालून युनोसारख्या ठिकाणी बसतात. ही माझ्या अध्यात्माची ताकद आहे की हे अध्यात्म जग मान्य करायला लागलंय. लहानसे प्रसंग आहेत. तुम्ही आम्ही तुमचे माझे धर्मग्रंथ कधी उचकून पाहत नाही. आमच्या तरुण पिढीला, आमच्या तरुण शक्तीला ते धर्मग्रंथ उचकणं, पोथ्या पुराणं वाचणं म्हणजे अंधश्रद्धा वाटते. परंतु बारकाईने विचार करून पहा, आज जगद्गुरु तुकोबरायांचा गाथा, ज्या गाथ्यावरती माझ्या विश्वमावली ज्ञानोबरायांची ज्ञानेश्वरी, ज्या ज्ञानेश्वरीवरती PhD सारखे लोक प्रबंध लिहितात, त्याच्यावरती PhD करतात, एका अक्षरावरती अभ्यास करतात, यात विशेष काही मानायचं नाही. आपले लोक त्यावरती अभ्यास करतील यात विशेष काही नाही. परंतु पाश्चात्य धर्मातील लोकांनी, पाश्चात्य लोकांनी आपले धर्मग्रंथ नेले, त्यांचा अभ्यास केला आणि वैज्ञानिक शोध त्यातून लावले. पण गंमत अशी झाली की आपणच आपले धर्मग्रंथ उचकून पाहिले नाहीत. आपले धर्मग्रंथ उचकून पाहिलं, आपलं अध्यात्म उचकून पाहिलं, तर आपल्याला खरी त्यातली मीक सापडेल. की जीवनात सुखी व्हायचं असेल तर जास्त लांब जाण्याची गरज नाही. कारण जुनी लोक नेहमी सांगायची, महाराज तुझेच आहे तुझं पाशी, परंतु तू जागा चुकलाशी. अरे ते ज्ञान, ते अध्यात्म, ते धर्म, ते ग्रंथ, ते शास्त्र, ती पुराणं तुमच्याच पाशी आहेत. फक्त तुम्ही तिथपर्यंत गेले पाहिजे, त्याचा शोध घेतला पाहिजे. आपली गंमत अशी झाली की आपण ते धर्मग्रंथ उचकत नाहीत. मगाशी जर बोलल्याप्रमाणे आपण त्याला अंधश्रद्धा मानतो, पण नाही. आजही विज्ञानाचे हजारो शोध आमच्या धर्मग्रंथांमध्ये आहेत, आमच्या अध्यात्मात आहेत. पहा, खूप असे मोठे शास्त्रज्ञांची जीवनचरित्र वाचा, त्यांच्या जीवनातले अनुभव वाचा. उदाहरण देऊन सांगायचं जर म्हटलं, द विंग्स ऑफ फायर लिहिणारे डॉक्टर FEJ अब्दुल कलाम, अग्निपंख नावाचं पुस्तक लिहिलं, स्वतःचं जीवनचरित्र लिहिलं. पण स्वतःचं जीवनचरित्र लिहित असताना पुस्तकामध्ये क्षेपणास्त्र तयार करण्याची कल्पना मला कुठं सुचली हे सांगणारे डॉक्टर FEJ अब्दुल कलाम सांगतात की महाभारतासारख्या कथांमध्ये, रामायणासारख्या कथांमध्ये मी ऐकल्यानंतर मी नेहमी विचार करायचं की त्या कथांमध्ये क्षेपणास्त्रा म्हणजेच त्यावेळेसची बाण असायचे. हे बाण म्हणजे नक्की काय होतं? हे प्रयोग आपण करू शकतो का? आणि हीच क्षेपणास्त्र बनवण्याच्या पाठीमागची पहिली कृती होती. की ही संज्ञा आमच्या धर्मग्रंथांमध्ये होती, आमच्या शास्त्रांमध्ये होती. परंतु गंमत अशी झाली की आपण ते पुन्हा उचकतच नाही. या थोडंसं आपल्या जीवनामध्ये, रोजच्या जीवनामध्ये अध्यात्माची नक्की काय गरज आहे. माझा पहिला प्रश्न तर असा होता, नक्की अध्यात्माची गरज आहे का? आणि आहे तर का? पहा, 100% मी नेहमी असं म्हणतो की जे लोक विचारतात जीवनामध्ये अध्यात्माची गरज आहे का, आहे का नाही, आहेच. पण आहे तर का आहे याचं उत्तर पाहू. तुमच्या आमच्या जीवनामध्ये देवप्राप्ती करून सोडून द्या हा विषय लांबचा राहिला. संतांनी सांगितलेली, ग्रंथांनी सांगितल्या रस्त्याने जरी चाललं तरी तुमच्या आमच्या जीवनामध्ये येणारे वाईट प्रसंग ते सोपे होऊ शकतात. आणि ते कसे होऊ शकतात त्याची काही उदाहरणं पहा. रामायणामधील जर काही प्रसंग पाहिले की मित्राने मित्राबरोबर कसं वागावं, एखाद्या मित्राने आपलं जर सहकार्य केलं तर त्या मित्राबरोबर कसं वागावं, नवे नवे एखाद्याने आपलं वाईट कर्म जरी केलं तरी त्याच्याबाबत कसं वागावं, किंवा शत्रूचा भाऊ जरी आपल्याकडे आला तरी त्याला शत्रू न समजता आपला म्हणून स्वीकारावं, हे आमचं रामायण शिकवतं. भावाभावांमध्ये असलेलं वादाचं महाभारत, परंतु धर्माने जो वागला, जो नीतीने वागला, त्या नीतीने आणि धर्माने वागणाऱ्यांसाठी
त्याच्या मनामधला असलेला विश्वास कधीच कमी होऊ नये यासाठी आमचं महाभारत आहे. गीतेसारखं प्रगल्भ ज्ञानात असलेलं आमचं तत्वज्ञान भगवान श्रीकृष्णांनी उपदेश करावा आणि ते ज्ञान तुमच्या आमच्यापर्यंत पोचवावं. महाराज, आम्हाला संस्कृतमध्ये असलेलं ज्ञान कळालं नाही, पण आमच्या संतांनी ते ज्ञान आमच्यापर्यंत पोचवून दिलं. ह्या सर्व बोलण्याच्या पाठीमागचा हेतू एकच की तुमच्या आमच्या जीवनामध्ये एकच गरज आहे, ते म्हणजे अध्यात्म, ते म्हणजे अध्यात्म आणि ते अध्यात्म. काहीच करू शकता अध्यात्म. आजकाल आम्हाला आमचे धर्म, आमचे ग्रंथ, आमची पुराणं वाचण्यासाठी वेळ नाही. जग फास्ट होत चाललंय, जग मीडियाबरोबर फिरू लागलंय. प्रत्येकाच्या खिशामध्ये धर्मग्रंथ, प्रत्येकाच्या खिशामध्ये मोबाईलच्या माध्यमातून जगाचे ताळेबंद सूत्र खिशामध्ये वागवतो आम्ही. हे ज्ञान कुठलं आहे? यापेक्षा आमचे ऋषी, आमचे मुनी, आमचे योगी ते हिमाचलासारख्या ठिकाणी संन्यास घेऊन आपले जीवन व्यतीत करतात. यांच्या जीवनाकडे थोडंसं पहा. खूप अशी असंख्य उदाहरणं आहेत की ज्यांनी स्वतःच्या जीवनाचा त्याग करून लोकांच्या जीवनाचा उद्धाराचे मार्ग सांगितले. हल्ली संतांच्या जीवनातली जर काही कथानक सांगायची झाली तर लोक त्यावरती विश्वास ठेवत नाहीत. परंतु एक मनुष्य असा होता ज्याला संन्यासी योद्धा म्हणतात, विवेकानंद, ज्यांनी जीवनामध्ये संन्यास स्वीकारला आणि एक भगवंत प्राप्तीसाठी. कारण विवेकानंदांचा नेहमीचा प्रश्न असायचा, अरे जर खरंच जगतामध्ये देव नावाचं तत्व जर काही असेल ना, तर ते मला दाखवणारा कुणीतरी गुरु भेटावा. आणि दाखवण्यासाठी तो अधिकारी मनुष्यही भेटला, रामकृष्ण परमहंस, की भगवंत दाखवून दिला. पण तुमच्या माझ्या मनामध्ये ती अवस्था निर्माण झाली पाहिजे की मला भगवंत भेटावा, मला भगवंत भेटावा. महाराज, आम्हाला भगवंत भेटण्याची ही पायरी मी लांबची सांगितली, पण आम्ही संतांनी सांगितलेलं, ग्रंथांनी सांगितलेलं जीवनात किती आचरणात आणतो? जीवनात आचरणात आणलं पाहिजे. काहीतरी गोष्टी कर्तृत्वाने झालं पाहिजे. कारण मी नेहमी गमतीने सांगत असतो, आजकाल तुम्ही आम्ही सर्व मंडळी व्हॉट्सअपच्या जमान्यामध्ये राहतो, फेसबुकच्या जमान्यामध्ये राहतो, ट्विटरसारख्या मीडियाच्या जमान्यात राहतो. सहज मोबाईल चालत असताना चार सुंदर ओळी येतात आणि चार सुंदर ओळी आपण कॉपी करतो आणि दुसऱ्याकडे पेस्ट करून टाकतो. लहान चार ओळी असतात, कॉपी करतो, दुसऱ्याला फॉरवर्ड करतो, पण याच्या पाठीमागे आपण कधीच विचार करत नाही की ह्या चार ओळी आपण दुसऱ्याला पाठवतो, ह्या चार ओळी मी माझ्या जीवनात किती आचरणात आणल्या. मी मगाशीच सांगितलं, तुम्हाला जी गोष्ट पाहिजे असेल ती त्याच दुकानात मागा, तर तुम्हाला ती मिळेल, नाहीतर मिळणार नाही. परंतु आपण जगाला ते नियम सांगत असतो, बाबा चांगलं वाग, बाबा चांगलं वाग, तू स्वतः वागत नसतोस. कोणत्याही गोष्टीची कृती करायची असेल ना, स्वतःपासून करा. एक सांगायची गोष्ट खूप आनंदाची की तत्कालीन सरकारने पाठीमागे भारत स्वच्छ अभियान राबवलं, परंतु ज्यांनी याची घोषणा केली ते भारताचे पंतप्रधान सर्वे सर्वा नरेंद्रजी मोदी यांनी स्वतः हातामध्ये झाडू घेतला आणि स्वतः झाडायचं काम सुरुवात केलं. आमच्या संतांचंही जीवन असंच काहीतरी होतं बरं का? आमच्या गाडगे महाराजांनी नुसतं सांगितलं नाही, बाबा हो जमा व्हा आणि झाडून काढा, स्वतः हातात झाडू घेतला आणि झाडून काढायला सुरुवात केली. याचा अर्थ असा, कोणतीही गोष्टी करत असताना आधी स्वतःला विचारून पहा, स्वतःच्या मनामध्ये जाऊन सांगा, अरे हे तुला करायचंय, परिवर्तन बदल जर हवा असेल तर ते तुला करायचंय. मगाशीच सांगितलं, हे ताकद तुमच्या माझ्यामध्ये अध्यात्म निर्माण करतं आणि हेच अध्यात्म तुमच्या आमच्या जीवनामध्ये सुख आणि शांती मिळवून देण्यासाठी करतं. कारण आजही कोट्यवधी रुपयाची संपत्ती असलेले, प्रॉपर्टी असलेली लोक ज्यांच्यापाशी सुख नावाची गोष्ट सापडत नाही, ज्यांच्यापाशी शांती नावाची गोष्ट सापडत नाही. म्हणून पहा, एका वाचनात पाठीमागे गोड प्रसंग आला. एक रिटायर्ड न्यायाधीश हिराबाई टक्कर नावाचा मनुष्याने द थेरी ऑफ कर्मा, कर्माचा सिद्धांत नावाचं एक सुंदर असं पुस्तक लिहिलं. फार गोड प्रसंग सांगितलाय. पहा किती गोड प्रसंग सांगितलाय की जीवनामध्ये तुम्ही जी काही कर्म करतायत आणि जी काही कर्म करताना जे काही पैसे कमवतायत, ते पैसे कमवत असताना, ते मिळवत असताना, तुम्ही त्याच्यात ते पैसे प्राप्त करण्यासाठी, ते पैसे मिळवण्यासाठी तुम्ही जी काही कर्म करताय स्वाभाविक आहे. सर्वसामान्य शेतमजूर दिवसभर कष्ट करतो आणि दिवसभर कष्ट करून त्याला दिवसाच्या मेहनतीचे 200-250 रुपये भेटतात. परंतु ते काम करत असताना कोणत्या प्रकारचं काम करतो हे पाहिलं पाहिजे. कारण आजही समाजामध्ये पैसा कमवणं खूप सोपं आहे,
पण गुरुवर्य बाबा नेहमी सांगायचे, विद्यार्थ्यांनो बाबा हो जीवनामध्ये पैसा कमवायचा एकदम सोपा आहे, पैसा कसाही कमवतो येतो, चार लोकांच्या मुंड्या मोडल्या तरी लोक पैसा देतील, परंतु तो कोणत्या मार्गाने कमवलाय तो महत्त्वाचा आहे। आणि याचं गोड उदाहरण हिराबाई टक्कर देतात की तुम्ही पैसा मिळवत असताना काय करायला पाहिजे। त्यांनी गोड दोन भावांचं उदाहरण दिले की दोन भाव आपल्या जीवनामध्ये, एकाची परिस्थिती खूप सुंदर होती, खूप चांगली होती, पण एकाची तेवढीच विकलांग होती, तेवढीच कमी परिस्थिती होती, पण दोघांनाही विश्वास होता की चांगलं होईल। समाजामध्ये असे दोन वर्ग पाहायला मिळतात की महाराज त्यांच्या जीवनामध्ये आजची परिस्थिती खूप सुंदर आहे, गल्लठ्ठ्या असा पैसा आहे, भरपूर भरपूर असा पैसा आहे, पण भरपूर पैसा असल्यामुळं आता ते जीवनामध्ये उन्मत्त झाले आहेत, वाईट वागतात, स्वतःच्या पैशामुळे व्यसन करतात, व्यभिचार करतात। परंतु समाजात एक वर्ग आहे जो आजही हरिकीर्तन करतोय, नामस्मरण करतोय, परोपकाराची साधना करतोय, पण परोपकाराची साधना करत असतानाही जीवनामध्ये त्याच्या दुःखच आहेत। हे दोन वर्ग का? कारण आम्हाला भरपूर लोक असे भेटतात, महाराज आमचा तुमच्या अध्यात्मावरती विश्वास आहे, नाही असं नाही, पण विश्वास जर अध्यात्मात आहे, आम्ही नेहमी नामस्मरण करतो, आम्ही गीता भागवत ज्ञानेश्वरी वाचतो, पण आमच्या जीवनात भरपूर दुःख आहेत। तुम्ही नेहमी आषाढी कार्तिकीची वारी करता, मग आषाढी कार्तिकीची वारी करूनही जीवनात दुःख तुमच्याच का? आणि पहा तो समोरचा मनुष्य त्याच्या जीवनामध्ये याने कधी आषाढी कार्तिकीची वारी केली नाही, ह्या कधी गावातल्या सप्ताहाच्या कीर्तनात गेला नाही, याने कधी भगवंताचं नावही घेतलं नाही, तरी आमची परिस्थिती, आमच्यापेक्षा यांची परिस्थिती फार सुंदर आहे। याचा अर्थ काय समजायचा महाराज? बाबा गोड उत्तर सांगायचे, तुमच्या माझ्या जीवनामध्ये जे सुख आणि दुःख येतं ना, त्याला कारण एक आहे की तुमच्या पूर्वजन्मीची काही पुण्य, तुमच्या पूर्वजन्मीची चिंतन, तुम्ही पूर्वजन्मी काय काय केलं त्या प्रकारे तुम्हाला फळ भेटत असतात। बाबा नेहमी गोड ओवी सांगायचे, ज्ञानोबरायांची गोवी ओवी आहे 17व्या अध्यायातली, ज्ञानोबराय असं म्हणतात, तरी तरु जाणी जे फुले, माणूस जाणी जे बोले, भोगे जाणी जे केले पूर्वजन्मीचे। तुमच्या जीवनामध्ये तुम्ही जर दुःख भोगत असाल तर तुमच्या पूर्वजन्मीचं ते काहीतरी वाईट कर्म आहे। एक सांगू का, कबीरजी असं गोड सांगतात की तुम्ही शेतामध्ये लागवड करत असताना बाभळीचं झाड लावलं तर त्याला आंबे कधीच येणार नाहीत। कबीरजी असं सांगतात, जर तुम्ही बाभळीचं झाड लावलं तर त्याला आंबे कधीच येणार नाहीत। आणि हाच निसर्गाचा नियम आहे, स्वाभाविकता पाहणं। समाजामध्ये तर तुम्ही वाईट काम केलं त्याची फळं चांगली कधी भेटतील? कधीच भेटणार नाहीत। जे कर्म कराल, ज्या प्रकारची कर्म कराल, त्याची फळं वाईट होईल। मग महाराज आमच्या जीवनामध्ये आम्हाला अशी चांगली कर्म करायला शिकवेल कोण? आम्ही जीवनात कर्म नक्की करावी तरी कशी, याचा रस्ता दाखवल तरी कोण? कारण काय असतं, एखादी गोष्ट प्राप्त करायची असेल, एखाद्या संप्राप्त स्थळी जायचं असेल, तर त्या स्थळी जाण्यासाठी, ती गोष्ट प्राप्त करण्यासाठी काय करावं लागतं, कुणाचं तरी मार्गदर्शन घ्यावं लागतं। आणि तुमच्या माझ्या जीवनामध्ये जर ज्यांचं कुणाचं मार्गदर्शन घ्यायचं असेल, तर ते आमचे धर्मग्रंथ, ते आमचं अध्यात्म, तुमच्या आमच्या जीवनाची प्रौढी नक्कीच वरती नेऊ शकतात। तुमच्या आमच्या जीवनामध्ये अध्यात्म तुम्हाला आम्हाला परमोच्च कोटीला नेऊ शकतात। हाच सर्व आजच्या बोलण्याचा सार। रामकृष्ण हरी।